नमस्कार मंडळी, कशा सगळे मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, आज आहे रविवार. कदाचित हा व्हिडिओ यायला थोडासा लेट होईल. तर चकलीची भाजणी वगैरे झालेली होती, सगळ्यात भाजणी करून ठेवलेली आहे, म्हणजे बेसन लाडूचे आणि सारणही बनवून ठेवलेलं आहे करंजीसाठी, पण त्याची व्हिडिओ नाही बनवता आली. तर जेव्हा करंजी बनवणार ना तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर आज आहे रविवार, रविवारसाठी मी खास मॅगी बनवायचं ठरवलं. म्हणून मॅगीसाठी ना गाजर आणि शिमला मिरची कापलेली आहे. गावावरून येताना ना आवळे आणलेले, तर ते हळदीच्या पाण्यात आणि मिठाच्या पाण्यात मुरवायला ठेवलेले 8 दिवस तरी. तर ते घातलेले, एका साईडला मशीन लावून घेतलेली, एका साईडला मॅगी होते. मॅगीमध्ये गाजर आणि शिमला मिरची टाकून घेतली, कोबी टाकून घेतलेली. तोपर्यंत म्हटलं ते शिजेपर्यंत मी चहा घेते मस्तपैकी. तर सध्या दिवाळीचं सीझन आहे, त्याच्यामुळे ना सगळी खूप धावपळ असते आणि व्हिडिओ एडिट म्हणजे शूट करून ठेवते पण एडिट करायला वेळ भेटत नाही, कारण त्याच पिरियडमध्ये ना अर्नूच्या ते एक्झाम पण चालू आहे आणि अन्वीचंही करायचं असतं आणि त्यात फराळही करायचं आहे. जास्त करणार नाही आहे, किरकोळच करणार, जेवढं करेल तेवढं तुम्हाला नक्की दाखवेल. तर मॅगी भाज्या शिजलेल्या आहेत छानपैकी, त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकते आणि आता पाणी 2 ग्लास पाणी टाकून ना पाण्याला उकळ आली की मी त्याच्यामध्ये मॅगी टाकणार. काही जणं मॅगी आधीच बॉईल करून घेतात आणि मग टाकतात, तर मला झटपट करायचं होतं म्हणून मी असं केलं आहे. तोपर्यंत ना अमोल बोले मी बाहेर झाडांना पाणी घालून घेतो. तर आज ना मस्तपैकी 4 जास्वंद आलेले आणि आज रविवार आहे ना, तर आज संकष्टी आहे आणि तुम्ही पाहू शकता 4 जास्वंदाची फुलं आलेली आहेत. तर सगळ्या झाडांना पाणी घातले, मनी प्लॅन आलेला आहे, छान असं वाढलेलं आहे. तर ना मी फराळाचे व्हिडिओज ना जसं जमेल ना तसं मी शूट करते, जसं एकटीला जमेल ना तसं, कारण ना स्टँड लावून करता येत नाही, 2 वेळामध्ये मोबाईल पडला आहे, त्याच्यामुळे मी स्टँड लावून करत नाही. जसं जमेल ना तसं एका हाताने मी व्हिडिओ करते आणि ते व्हिडिओ मी टाकायचा प्रयत्न करणार आहे. तर बाजूच्या आहेत ना ताराताई, अन्वीसाठी ना त्यांनी इडली आणि चटणी पाठवली. नेमकी अन्वी उठली आणि तिला चूळ भरून इडली आणि चटणी खायला दिली. ॲक्च्युली ना मुलांना मॅगीही खूप आवडते, मॅगी व्हायचीच वाट बघवत होती, त्यामुळे आम्ही थोडंसं असं बाहेरात टाईमपास करत बसलेलो. हा जो जास्वंत झाड आहे ना तो कलम केलेला आहे, त्याच्यामुळे तो असा वाढला आहे ना उभ्याच्या उभा आणि त्याला ना डेली असे 4, 5, 6 कधी कधी 1-2 येतात, पण असे जास्वंदाची फुलं येतात. तर इथे मॅगी झालेली आहे, गरम गरम मॅगी मी घेतलेली आहे. अन्वीचा बघा टाईमपास काय चाललं आहे. आज रविवार संकष्टी आहे तर काय जास्त वेगळं काय करायची गरज नाही आहे, पण मी म्हटला शिरा बनवेल बाबांसाठी, साईबाबांसाठी. तर या मॅडम खेळत आहेत, तर आम्ही चौघा आहोत. चौघांना 4 डिश घेतले आणि मॅगी मस्त झालेली होती, यम्मी यम्मी गरम गरम. मला मॅगी जास्त नाही आवडत, तरी मी मुलांना आवडते म्हणून केले आणि गाजर वगैरे त्याच कारणाने ते खाल्ले जातात त्यासाठी. तर जेवणाचं अजून कन्फर्म केलं नव्हतं, पण मी अन्वीला घेऊन निघाली कारण बंटीचं लग्न आता खूप जवळ येते, साड्या घ्यायच्या होत्या मला, म्हणून मी पटेलमधून साडी घेतली आणि साबणांच्या शॉपमधून ना साबणं वगैरे घेतली, डांबर गोळ्या घेतल्या आणि तशीच आम्ही घरी जायला निघालो. तर अमोल बोलले आता काय करायला म्हणजे करू नकोच जेवण, आपण सरळ मिस्टर वड्यामधून वडा आणि कटलेट घेऊया आणि डायरेक्ट घरी जाऊ. तर तसंच ठरवलं, कारण परत ना संध्याकाळी बाहेर जायचं ठरतं कुठे ना कुठे आणि तसंही आता पत्रिका वाटायला सुरुवात करायचे, त्याच्यामुळे ना खूप धावपळ होते, त्याच्यामुळे जेवढं होईल ना तेवढं सगळं रिलॅक्स करायचं काम चालू आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझं थोडं फिजिकल इश्यू आहे,
त्याच्यामुळे जास्त दगदग करत नाही, जेवढं होईल ना तेवढं आम्ही करतो आहे. तर इथे आम्ही मिस्टर वाड्यामध्ये आलेलो आहोत, ऑर्डर केलेली आहे ऑलरेडी ना. तिथे वेटिंगलाच असतात, मी जेव्हा जेव्हा जाते ना खायला तिथे वेटिंगलाच माणसं उभी असतात. खूप छान, एक नंबर आहे. जर कोणी माझे ब्लॉग कळव्यामधले ठाण्यामधले बघणारे असतील ना, तर त्यांनी कळवा नाक्यावर मिस्टर वड्या म्हणून फेमस आहे, कोणीही विचारा सांगतील, अप्रतिम लागतं. तर आम्ही परस्पर घरी आलो. अन्विना त्या वडापावमधलं चुराच खात होते आवडीने. तर असाच थोडा वेळ टाईमपास इकडे तिकडे केलेला आहे. जेवण झालं दुपार संध्याकाळचं पण, आणि संध्याकाळी आम्ही फायनली निघालो. अन्वीला न घेता तृषाला घेऊन आम्ही निघालो मार्केटमध्ये. तर म्हटलं काय करायचं, तर म्हटलं हे अमोल बोले काय करायचं, तर म्हटलं पहिला आधी ना पाणीपुरी खायची काहीही करून. मग आम्ही सगळ्यात आधी पाणीपुरी खायला गेलो आणि थोडीशी खरेदी करायची होती, मग ती खरेदी केली आणि परत नंतर घरी आलो. तर मी म्हटलं आज काय करायचं, असं तसंही संकष्टी आहे. मग तांदळाच्या भाकऱ्या आणि पावट्याची भाजी त्याच्यात पडवळ टाकून केलं बस. जसे लग्नाचे दिवस कमी कमी होत जात आहेत ना, तशी धावपळ खूप वाढत चाललेली आहे. अमोलही संध्याकाळी ऑफिसमधून घरी आले ना सॉरी रात्री, तर तरी आम्ही काहीतरी पेंडिंग ठेवतो आणि मग त्यांना घेऊन मग मी बाहेर पडते. मी आता 2-3 प्रकारच्या साड्या चॉईस केलेल्या आहेत, घेऊन आले. ब्लाऊजही शिवायला टाकलेले आहे, पण मी काय घेतलेलं आहे ना हे तुम्हाला असं वेळ भेटेल ना तेव्हा ती सेपरेट अशी वेगळी व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला दाखवेल. तर इथे ना आम्ही पाणीपुरी खाली जेवढं खरेदी करायचं होतं तेवढं खरेदी केलेलं आहे. आणि आता ना ही व्हिडिओ मी आता इथेच थांबवणार आहे. आता इथून जाऊन फक्त घरी जाऊन जेवण करायचं आहे, थोडी घरातली साफसफाई करायची आहे. ती पण आम्ही बाहेरच्या माणसांनाच काम दिलेलं आहे, आम्ही स्वतः करणार नाही आहोत. तर घरी जाऊन मस्त जेवणार भाकरी आणि पावट्याची भाजी. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे सगळे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी येतील. तर माझी फराळाची व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर नक्की बेल आयकॉनवर क्लिक करा. घरी आलो, अर्णवचा अभ्यास घेतला, जेवण झालं आणि छानपैकी झोपून घेतलं. तर सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला शुभरात्री, टेक केअर आणि काळजी घ्या. अन्वीची मस्ती चालू आहे, बाय.